नवी मुंबई पोलिसांनी ड्रग्ज विक्री करणाऱ्या महिला आरोपी शांताबाई करणकर यांच्या घरावर तोडक कारवाई केली आहे। आरोपी महिलेला पोलिसांनी मागील वर्षी नोव्हेंबर महिन्यात लाखो रुपयाच्या ड्रग्जसह अटक केली होती। तिच्यावर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता। आरोपी महिलेने ड्रग्ज विक्रीतून मोठ्या प्रमाणावर मालमत्ता मिळवली होती आणि त्या पैशातून तिनं नवी मुंबईतील दिघा इथं 32 लाख रुपयाचं घर खरेदी केलं होतं। या अनधिकृत बांधकामाबाबत सिडकोनं तिला नोटीस बजावून जागा रिकामी करण्याचे आदेश दिले। सध्या आरोपी महिला कारागृहात असून तिच्या कुटुंबियांनी घर रिकामं केलं नसल्यानं पोलिसांनी घटनास्थळी जाऊन इमारत रिकामी करून घरावर तोडक कारवाई केली आहे। सदर मोका गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः केला होता। सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान सर्व आरोपी अटक करण्यात आली व हे आरोपी जे आहेत याची जी गँग लीडर आहे शांताबाई करंडेकर, जी आपल्या हस्तकांमार्फत हा व्यवसाय चालवत होती, सदर महिलेच्या आणि इतर आरोपींच्या सर्व संघटित गुन्हेगारीतून ज्या अवैध संपत्तीचे निर्माण त्यांनी केलेले आहे, सदर अवैध संपत्ती आपण निष्पन्न केलेली आहे व ती जप्त करण्यात आलेली आहे।